नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शर्मिष्ठा कदम। आज आपण विषय मराठी इयत्ता 9वीचा पाठ 22वा सुंदर पाहणार आहोत। लेखक श्री दा पानोलकर, साहित्य प्रकार कथा। विद्यार्थी मित्रांनो, पाठाची माहिती मिळवण्याआधी आपण लेखक परिचय पाहू। स्वातंत्र्योत्तर काळातील नामवंत कथाकार आणि कादंबरीकार म्हणून त्यांनी प्रसिद्धी मिळवली। एका नृत्याचा जन्म औदुंबर, गजगा, चिनाक इत्यादी कथासंग्रह तसेच जांभूळ हा दीर्घ कथासंग्रह ही प्रसिद्ध आहे। तसेच त्यांच्या कथांमधील चित्रण शहरी आणि ग्रामीण जीवनाच्या सीमारेषेवरील समाजाचे दर्शन घडविते। औदुंबर, चिनाब आणि सूर्य या कथासंग्रहांना महाराष्ट्र शासनाचे पुरस्कारही मिळाले आहेत। प्रस्तुत कथेत सुंदर नावाच्या हत्तीचे मनाला स्पर्श करणारे भावविश्व चित्रित केले आहे। या कथेत लेखकाने हुबेहूब संस्थानी वातावरण उभे केले आहे। ते कशा पद्धतीने केले आहे ते आपण पाठाद्वारे पाहू। गणपतीच्या देवळात नगारखान्यात चौघडा झणझणू लागला आणि सनईचे मंद असे सूर निघू लागले होते। चौघडा झणझणू लागला होता म्हणजे नगारे, नौबत, सनईचे सूर इत्यादींचे सूर, याला नौबत असे म्हणतात। या आवाजाने सुंदरच्या कानाचा पंखा हलू लागला होता। दगडी चिरेबंदी फरशीवर साखळदंडाचा खळखळाट झाला होता आणि सुंदर ही जागा झाला होता। त्याने कालचा उष्टा घास ओढून लावला होता। तसेच ठाण्याच्या लोखंडी खांबावर त्याने सोंड आपटली होती आणि जोरात दणका देऊन आपला आळस झटकला होता। त्याबरोबरच समोरचा पत्रा जो आहे तो दणानला आणि त्याचा आवाज ऐकून ढेरजेत झोपलेला माहूत जागा झाला। प्रवेशद्वारालगतच्या दोन्ही ओसऱ्या तेथे झोपलेला माहूतही जागा झाला। सुंदरनेही आपली सोंड लपेटली आणि माहूताकडे लळीवारपणे पाहत राहिला। सुंदरनेही गयाची जोळी सैल सोडली आणि त्याचा आवाजाचा फवारा चौफेर सोडला होता। माहूतानेही जिकरीचा आवाज काढून सुंदरला अभे ठेर म्हणून थांबायला सांगितले, पण सनईचे सूर त्याच्या कानात येऊ लागले होते आणि म्हणून त्याने माहूताला जणू काही आवाज दिला असावा तसे त्याने आवाज दिला। माहूताने ढेलजेतील पेंड्या आणून सुंदरच्या समोर ठेवल्या आणि सुंदरनेही लढीवारपणे माहूताच्या खांद्यावर सोंड टाकली आणि त्याला आठवण करून दिली, आज बुधवार श्रीमंतांच्या दर्शनाला जायचे ना, असे जणू काही सुंदर त्याला आठवण करून देत असावा आणि त्यानेही त्याला होकार दिला होता। मोल्या आला आणि त्याने सुंदरच्या पायाखाली असलेली सर्व घाण खोऱ्याने स्वच्छ करून दिली। तसेच सुंदरची दोन तीन बाड्या टाकून ती जागा स्वच्छ करून दिली आणि त्याला पिण्यासाठी पाणीही त्याने बारडीत आणून ठेवले होते। सुंदरनेही बारडी रिकामी करून आणि त्याची लांब चढक चूळ टाकली। आता त्याला फार बरे वाटू लागले होते आणि शेपूट फडकावून तो ऐसपैस झुलत राहिला होता। एरवी सुंदरलाही ही घाण खपत नव्हती। ग्रेट ग्रँड सर्कसीमध्ये त्याला रात्रीच्या वेळी डरकाळ्या आणि गर्जना यामुळे
त्याला निरशी झोप येत नसे. तसेच सुंदरचा मूळ पुरुष हा चित्रकूट पर्वतावरच्या जंगलांमध्ये गाजलेला होता. कमळांच्या ताटव्यांनी भरलेल्या कमळाच्या फुलांच्या सरोवरात त्याने मुक्तपणे क्रीडा केलेली होती. त्याचा आनंद त्याने यथेच्छ घेतलेला होता. म्हणून ग्रेट सर्कसीमध्ये त्याला आवडत नव्हते. सर्कसीत सुंदरला मालकाच्या छडीच्या इशाऱ्यावर काम करावे लागे. लाकडी गोल पिंपावर चालणे, तसेच माकडाला पाठीवर घेऊन बँडच्या तालावर रिंगणात फिरणे आणि तो संकेत तेव्हा सोंड वर करायची, असे हे सर्व कामं करायचे. त्याला आता त्रास वाटू लागला होता आणि म्हणूनच त्याने एका व्यक्तीला अलगद उचलले आणि पिंपावर बसवले. त्याची एकही बरगडी वाकडी झालेली नव्हती, पण हत्ती पिसाळा म्हणून सर्व लोक पळापळी करू लागले आणि रिंगमास्तरनेही सुंदरला बडावून काढले होते. त्याला पुष्कळ मारले आणि साखळ दंडाने त्याला बांधून ठेवले होते. नरेंद्र आणि गजेंद्र हे पाहून फक्त झुलत बसले होते, पण आंबालीच्या डोळ्यातून पाणी टपकत होते. तिला या सर्व प्रकाराने रडू आलेले होते. ती सुंदरची मैत्रीण होती आणि म्हणून तिला त्याचे दुःख झाले होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सुंदरलाही काही राजघराण्यातील लोक पाहण्यासाठी आले आणि याच्या पुढे सुंदर हा संस्थानी हत्ती म्हणून मिरवू लागला होता. गणपतीच्या उत्सवातही तो चांदीची अंबारी घेऊन मिरवू लागला. तसेच गणपतीच्या संस्थानाचा छबिना निघाला की तो एरावतासारखा दिमाकाने मिरवू लागायचा. अशा प्रकारे त्याचा हा रुबाब वाढून गेलेला होता. मौल्या सुंदरच्या स्वच्छतेबाबतीतही चांगली काळजी घेत होता. आग्र्याच्या संगमरवराने त्याचं अंग घासून त्याला यथेच्छ आंघोळ घातली. नंतर काथ्याच्या वस्त्राने पुसून काढले. तसेच त्याच्या अंगावर रेशमी भगव्या रंगाची झूळ टाकली. डोळ्यात दोन वाट्या काजळ भरले. गळ्याला लाल रेशमी गोफ घातला. त्याला त्याच्या गळ्यात मंजूळ घंटाही बांधून दिली होती. टाचेपर्यंत हिरव्या पटक्याचा शेमला त्याने घालून दिला. शेमला म्हणजे फेट्याचे पाठीमागचे टोक असा त्याचा अर्थ होतो. त्याने तो सोडून दिला आणि सुंदरकडे पाहत बसला. सुंदरनेही आपल्या डाव्या पायाची खुर्ची केली आणि माहुताला वर घेतले. मौल्यानेही त्याचे साखळदंड सैल केले आणि सुंदरनेही जोराचा आवाजाचा फवारा टाकला आणि सुंदरनेही गणपतीच्या देवळाकडे तोंड फिरवले आणि गणपतीला विनंतीदार नमस्कार केला. माहुताने आदेश दिल्याबरोबर सुंदरने पावले उचलली. दोन चार कुत्री त्याच्या मागे भुंकू लागली होती. सुंदरही कान फडकावून हसत होता. सुंदर आला अशी सर्व मुले ओरडू लागली होती आणि त्यांचा हा आरडाओरडा ऐकून सुंदरला एखाद्याला उंच आकाशात सुंदरही नाकासमोर निघाला होता आणि तो इमानदारांच्या वाड्यासमोर येऊन उभा राहिला. सुंदरला त्यांनी नारळ दिला. सुंदरनेही त्याचे दोन तुकडे केले आणि त्याचा एक तुकडा इमानदारांना आणि दुसरा तुकडा त्याच्या जोळीमध्ये त्याने टाकला.
सुंदरही पुढे निघाला होता. वाटेत येणाऱ्या लिंबाच्या डहाळ्या तो मोडून वरच्या गॅलरीत टाकत होता. सुंदरनेही बऱ्याच घरांचा निरोप घेतला होता आणि त्यामुळे त्याची झोळी नारळाने भरून गेले होते. पुढे सुंदर मामलेदार बाईंच्या चुने गच्ची वाड्यामध्ये येऊन त्याला बराच वेळ थांबावे लागले होते. मामलेदार बाई आल्या आपली नथ सावरीत त्यांनी सुंदरची पूजा केली आणि त्याला नारळ दिला. सुंदरने एक तुकडा त्यांना दिला आणि एक स्वतःकडे ठेवला. त्यांनी एक पुडा सुंदरसमोर केला होता. त्याचा सुगंध सुंदरला येत होता. त्यातले त्याच्या सोंडेच्या झोळीने त्याने पेढे घेतले आणि काही माहुताच्या हातात दिले. येथे पुढे संदर्भ जोडलेला आहे तो म्हणजे सुंदरनेही मामलेदारबाईंना आशीर्वाद दिला. तुझ्या दारी गजाद लक्ष्मी नांदत राहो. म्हणजेच त्याने मामलेदारबाईंना आशीर्वाद दिला की तुझ्या घरामध्ये सदैव सुख वैभव नांदत राहो. तुझ्या घरात लक्ष्मी नांदावी असा हा आशीर्वाद. सुंदर हा सर्व घरांचा निरोप घेत पुढे निघालेला होता आणि सर्व मुलांनी एकच गलका केला होता. सुंदर आला आणि सुंदरला सर्कसीच्या बँडचा आवाज ऐकू आला. सर्कसीची जाहिरात करण्यासाठी त्याची मिरवणूक निघाली होती. त्यात त्याने आपले मित्र पाहिले आणि त्या सर्वांना सुंदरने ओळखले होते आणि त्यांना आवाज दिला. अंबाली त्यात होती आणि अंबाली त्याचा आवाज ओळखून गेली होती. अंबालीला पाहून सुंदरच्या मनात विचार आला. तिची चाल डौलदार होती पण ती फार बारीक झाली होती. तिचा सर्कसीचा मालक तिला मारहाण करत असावा, नीट खायला देत नसावा, म्हणून ती अशी झाली असावी असे त्याला वाटत होते. तिला पाहून असे हे विचार सुंदरच्या मनामध्ये आले होते. तो तेथेच थोडा वेळ थांबलेला होता आणि या सर्व सर्कसीतल्या आपल्या मित्रांना तो पाहत बसला. माहुताने त्याच्या डोक्यात अंकुशाचा मारा केला परंतु सुंदर तिथून हलत नव्हता. पुढे जाऊन एका टांग्याला म्हणजेच एका रिकाम्या घोड्यागाडीला त्याने अंतराळी पंतराळी केलेली होती. अंतराळी पंतराळी म्हणजेच त्याला उलटे पालटे केलेले होते आणि अशा प्रकारे त्याने त्याचा राग व्यक्त केला. पुढे माहुताने त्याला पुन्हा अंकुशाने मारा केला आणि त्याला शांत होण्यास सांगितले. सुंदरला घेऊन माहूत सरकारांच्या दरबारात आला. सरकारस्वारी जिथे होती त्यांना त्याने मुजरा करण्यास सांगितले पण सुंदरने तसे काही न करता तो आवाजाचा फवारा करत राहिला आणि श्रीमंतांची स्वारीही राणींना घेऊन त्याची पूजा करण्यासाठी त्यांनी ताट घेऊन आलेले होते. त्याच्याकडे सुंदरचे लक्ष नव्हते. राजांनी त्याच्या सोंडेवर हात फिरवून त्याला शांत केले. सुंदरचा मूड काही चांगला दिसत नाही म्हणून राजांनी विचारले. तेव्हा माहुताने सांगितले, सर्कसीचा बँड ऐकल्यानंतर हा अशा प्रकारे वागायला सुरुवात झाली होती. श्रीमंतांनी शिपायांना आदेश दिला, संध्याकाळच्या वेळी सर्कसीतले सर्व हत्ती जलक्रीडा करण्यासाठी तेथे येतील आणि सुंदरलाही तेथे घेऊन जावे. त्याला सर्वांनी पहाऱ्यामध्ये ठेवून तिथे
उभे राहावे अशा प्रकारे सुंदरला तेथे नेण्यात आले होते। सुंदरनेही आपल्या पायाची खुर्ची करून श्रीमंतांना नमस्कार केला होता आणि आपला हा आनंद व्यक्त केला। पुन्हा त्याला त्या कमळ भरलेल्या सरोवराचीच आठवण झालेली होती। आपण यथेच्छ कशाप्रकारे तो आनंद तेथे व्यक्त करत होतो, जलक्रीडा आपण कशाप्रकारे करत होतो, ही सर्व गोष्ट त्याला आठवू लागली होती। सुंदरच्या गळ्यातील घंटा आज जास्तच किणकणू लागली होती। त्याचा आवाजात तो आनंद व्यक्त झालेला दिसत होता। कशाप्रकारे सुंदरचा हा सर्कसीतील प्रवास आणि पुढे तो संस्थानी हत्ती कशाप्रकारे बनला होता, त्याची सर्व कथा आपण या पाठामध्ये पाहिली। विद्यार्थी मित्रांनो, पाठ पूर्ण केलेला आहे। आपल्या वहीमध्ये प्रश्नांची उत्तरं पूर्ण करून त्याची नोंद करून घ्यावी। धन्यवाद।